श्री शिवलीलामृत अध्याय 3. श्री गणेशाय नमः. जय जय शिवमंगलधामा निजजन हृदया आत्मा रामा चराचर फलांकित द्रुमा नामा अनामातिता तू इंदिरावर भगिनी मनरंजना षडाश्य जनका शफरी ध्वजदहना ब्रह्मानंदा भाललोचना भोभंजना त्रिपुरांतका. हे शिव सद्यो जात वाम अघोरा तत्पुरुषा ईशाना ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा गिरिजारंगा गिरीशा. गंगाधरा भोगीभूषणा सर्वव्यापका अंधकमर्दना परमातीता निरंजना गुणत्रय विरहित तू. हे पयफेन धवल जगज्जीवन द्वितीयाध्यायी कृपा करुण अगाध सुरसाख्यान शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसी कथेची रचना वदवी पंचमुकुट पंचानना शौनकादिका मुनिजना सूत सांगे नैमिषारण्ये. इक्ष्वाकुवंशी महाराज मित्र सहनामे भुभुज वेदशास्त्र संपन्न सतेज दुसरा बिडवजा पृथ्वीवरी. पूतना वसने करून घातले उर्वीस पालान प्रताप सूर्य उगवला पूर्ण शत्रू भगने मावळली. तो एकदा मृग व्याजे करून निघाला धुरंधर चमू घेऊन घोरांधर प्रवेशला विपिन तो सावजे चहूकडून उठली. व्याघ्र वृक रिस वन केसरी मृग मृगी वन गौ वानर वानरी शशक जंबुकांच्या हारी संहारित नृपवर. चातक मयूर बदक कस्तुरी कुरंग जवादी बिडालक नकुल राज हंस चक्रवाक पक्षी श्वापदे धावती. नृपे मारिले जीव बहुवस त्यात एक मारिला राक्षस महाभयानक तामस गतप्राण होऊन पडियेला. त्याचा बंधू परमदारुण तो लक्षिता झाला दुरोन मनी कापट्य कल्पुन म्हणे सूड घेईन बंधूचा. मित्रासह पातला स्वनगरास असुरे धरिला मानववेश कृष्णवसन वेष्टित द्विशेष दर्वी स्कंधी घेऊन या. नृपासी भेटला येऊन म्हणे मी सूपशास्त्री परमनिपुण अन्न शाखा सुवास करीन देखोन सुरनर भूलती. राये ठेविला पाकसदनी त्यावरी पितृतिथी लक्षुनी गुरु वसिष्ठ घरा लागुनी नृपश्रेष्ठे आनिला. भोजना आला अब्जजनंदन तो राक्षसे कापट्य स्मरून शाकांत नरमांस शिजवून ऋषीस आणून वाढिले. त्रिकालज्ञानी वसिष्ठ मुनी सखळ ऋषी माझी शिरोमणी कापट्य सकळ जानोनी मित्रसह शापिला. म्हणे तू वनी होई राक्षस जेथे आहार न मिळे निशेष मी ब्राह्मण मज नरमांस वाढिले कैसे पापिया. राव म्हणे मी नेने सर्वथा बोलावा सूपशास्त्री जाणता तव तो पळाला क्षण न लागता गुप्त रूपे वना आपुल्या. राव कोपला दारुण मज शापिले काय कारण मीही तुझ शापिन म्हणून उदक करी घेतले. तव रायाची पट्टराणी मदयंती नामे पुण्यखानी रूपे केवळ लावण्य हरिणी चातुर्य उपमे जेवी शारदा. मदयंती म्हणे राया दूरदृष्टी पाहे विचारून या शिष्ये गुरुसी शापावया अधिकार नाही सर्वथा. गुरुसी शाप देता निर्धारी आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी बोलली ससाच ते म्हणे हे उदक खाली टाकू जरी तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्या प्रबधांवरी जल टाकी मित्रसह तो जानूपर्यंत चरण दग्ध झाले कृष्णवर्ण कुष्ठ भरला मग तेथून कल्माशपाद नाम त्याचे. वसिष्ठे जानोनी वृत्तांत रायासी उशाप देत म्हणे 12 वर्षी होशील मुक्त येसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान मग कल्माशपाद राक्षस होऊन क्षुधाक्रांत निशिदिनी वनी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर विशाळ देह कपाळी शेंदूर विक्राळ वदन बाहेर शुभ्र दंत दाढा वाढलिया. जीव भक्षिले आसमास वनी हिंडता तो राक्षस एक ब्राह्मण कुमर डोळस 12 वर्षी देखिला. सवे त्याची ललनाची मनी दोघे क्रीडती कौतुके वनी तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसे धरुनी भक्षावया सिद्ध झाला.
तव त्याची वधू काकुळती येत, अरे तू मित्रसह राजा पुण्यवंत. गो ब्राह्मण प्रतिपाळक सत्य, माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी, करुणा भाकी पदर पसरी. सवेची जाऊनी चरण धरी, सोडी धडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा, महत पाप घेऊ नको एकसरा. स्वर्ग मार्ग तरी चतुरा, कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकिता कामिनी, निर्दये भक्षिला तेची क्षणी. अस्थि पंजर टाकुनी तिये पुढे दिधला, तवती दुःखे करुनी. आक्रोशे कपाळ पिटी धरणी, मृत्तिका घेऊनी घाली वदनी. कोणवनी सावरी तिथे, मग तिने शाप दिधला राया ते. जो अलोट विधी हरिहराते, म्हणे मदयंती संग सुरते. प्राण जाईल तेची क्षणी. कोणे एके स्त्रीचा संग सोहळा, तुझन घडो रे चांडाळा. ऐसा शाप वदोनी ते वेळा, केल्या गोळा अस्थिपतीच्या. तात्काळ प्रवेशली अग्नी, इकडे 12 वर्षी शापमुक्त होऊनी. रावस्व नगरा येऊनी, वर्तमान सांगे स्त्रियेसी. येरी कपाळ पिटी आक्रोशे करून, म्हणे झाले वंशखंडन. पतीस म्हणे ब्रह्मचर्य धरून, प्राण आपुला रक्षिका. अनिवार्य अत्यंत मन, न करी कोणे स्त्रियेसी संभाषण. खंदिरांगाराची सेज आजपासून, झाली तुझ लागी जानपा. परम तळमळी राजेंद्र, जैसा सापळा कोंडिला व्याघ्र. की महाभुजंगाचे दंत समग्र, पाडोनी गारुडे दीन करी. की नासिकी वेसन घालून, महावृषभ करीती दीन. की वनी निरंकुश वारन, धरुनी क्षीण करीती मग. तैसा कल्माशपाद भूप, होऊनी राहिला दीन रूप. पुढे प्रकाशावया कुळदीप, आपण धर्मशास्त्र पाहातसे. तेथीचे पाहोनी प्रमाण, वसिष्ठे मदयंती सभोग देऊन. अमोघ वीर्य पडता पूर्ण, दिव्यपुत्र जाहला. तेने पुढे वंश चालिला, असो तो राव मृगयेस निघाला. यथारण्य तथा गृह वाटे नृपाला, भोग त्यजिले सर्वही. मनात मनोज विकार उठत, विवेकांकुशे कामीभ आवरित. म्हणे स्त्रीस वैवध्यमज मृत्य, हे कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन, प्राक्तन विचित्र दारुण. देवावरी काय बोल ठेवून, भोगिल्या विनन सुटेची. ऐसा राव उदासयुक्त, वनी हिंडता मागे पाहत. तो पिशाच भयानक अत्यंत, राया पाठी उभे सदा. दाम्पत्ये पूर्वी मारिली, ती ब्रह्महत्या पाठीसी लागली. राजा तीर्थे हिंडता सकळी, परी कदा काळी न सोडी. न सोडी स्वप्नी जागृतीत, महाविक्राळ दांत करकरा खात. राये व्रते केली बहुत, दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला, मिथुला नगरा समीप आला. वनश्री देखता आनंदला, परी ब्रह्महत्या पाठीसी उभी. वृक्ष लागले बहुत, आम्र वृक्ष फळ भारे डोलत. पोफळी रातांजन विराजित, केळी नारळी खर्जुरिया. चंपक जाई जुई मालती, मोगरे पुन्नागराज शेवंती. मदयागर कृष्णागर जाती, जपाकर वीर कोविदार. वड पिंपळ औदुंबर, पारिजातक बकुल देवदार. कपित्थ बिल्व अंजीर, अर्जुन पिचू मंद कदंबते. ऐसी आवना माझी नृपती, क्षण एक पावला विश्रांती. परी ते पाठीसी पापमती, ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्यवासरमणी, की निधान जोडे रंका लागुनी. की क्षुधिदा पुढे उचंबळोनी, क्षीराब्दी जैसा पातला. की मरतियांच्या मुखात, अकस्मात घातले अमृत. की चिंताग्रस्तासी प्राप्त, चिंतामणी जाहला. तैसा तापसिया माझी मुकुटमणी, शिष्य मांदी सवे घेऊनी. महाराज तपस्वी गौतम मुनी, तये स्थानी पातला. राये घातले लोटांगण, दाटला अष्टभावे करून. उभा टाकला कर जोडून, करी स्तवन प्रीतीने. सहज होता संत दर्शन, पापे संहारती संपूर्ण. तू विलोकिसी जरी कृपा करून, तरी रंक सहस्त्रनयन होय. यावरी तो महाराज गौतम, कल्माश पादापुसे कुशलक्षेम. राज्य राष्ट्र ज प्रजा अमात्य परम, सुखे करून नांदती की. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, स्वधर्म आचरती की समग्र. पशुसेवक पुत्र कलत्र, समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपुले कृपे करून,
समस्त आहेत क्षेम कल्याण. परंतु आलासी वाटते दुरून, आनंद घन दिसतोसी. तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर, ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मग पूर्वकर्म आपुले दुस्तर, ऋषी प्रती निवेदिले. गौतम म्हणे परम पवित्र, भूकैलास गोकर्ण क्षेत्र. तेथून मी आलो अपार, महिमा तेथीचा न वर्णवे. ओंकार रूपे कैलासनाथ, भवानी सहित तेथे नांदत. सुर असुर किन्नर सेवित, अर्धमात्रा पीठ जे. त्या गोकर्णीचे शिवदर्शन, ब्रह्मादिका दुर्लभ जान. तेथे इंदिरे सहित जनार्दन, तप गहन आचरत. कोटी सूर्याची प्रभा, मृणानी सहित शिव उभा. कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा, तेथीची शोभा न वर्णवे. इंद्रसनकादिक ब्रह्मपुत्र, तेथेची वसती अहोरात्र. जेथीचे पाषाण तरुवर, समग्र निर्जर अवतरले. सत्यवती हृदयरत्न, जेथे करी अनुष्ठान. वसिष्ठ भृग जामदग्न्य, गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडानी नायक, मंडप घसनी होतसे देख. नारद तुंबरू गायक, जेथे गाती शिवलीला. गोकर्णा भोवते समग्र, उभे अखंड देवांचे भार. मुखे गर्जती शिव हर हर, आनंद थोर होतसे. ऋषी करीती वेदघोष, अष्टनायिकांचे नृत्य विशेष. किन्नर गंधर्व गायक सुरस, तोषविती महेशाते. ते अति उत्तम स्थान, तेजोमय प्रकाश गहन. नाना वृक्ष लागले सघन, कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखित, सारी द्वारे मणिमय खचित. ऐरावतारूढ अमरनाथ, पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेशी रक्षी सूर्यनंदन, पश्चिमेसी वारुणी रमन. उत्तरेसी वैश्रवण, प्राणमित्र शिवाचा. कर्पूर गौर भवानी सहित, घवघवीत तेजे विराजित. भूकैलास साक्षात, माहेर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान, त्या भोवते महासिद्धीचे पूजन. त्या भोवते कात्यायनी आवरण, अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकादश रुद्र, तेथेची वसती अहोरात्र. अष्टवसु दिक्पाळ समग्र, जोडोनी कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडुनी, अखंड आराधिती पिनाकपानी. रायासी म्हणे गौतम मुनी, मीही वसतो सदा तेथे. वरकड क्षेत्री लक्ष वरुषे जान, तप आचरला निर्वाण. गोकर्णी एक दिन, होय प्रसन्न सदाशिव. अमावस्या संक्रांती सोमवार, प्रदोष पर्व काळ शिववासर. समुद्र स्नान करिता समग्र, फळ होय सकळ तीर्थाचे. रावण कुंभकर्ण बिभीषण, याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान. ते निर्वाण लिंग दशानने जान, कैलासाहुनी आणिले. गणेशे स्थापिले ते लिंग, ऋषी म्हणती सुता ते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग, श्रवण वाट पाहती. यावरी सूत वक्ता निपुण, रावण मातेसी कैकसी अभिधान. ती नित्यलिंग पूजना विन जान, उदक प्राशन न करीच. पंचधान्यांचे पिष्ठ करून, लिंग करी कामना धरून. व्हावे रावणाचे कल्याण, जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शक्रे तिचे लिंग नेऊन, समुद्री टाकिले द्वेषे करून. त्या लागी रात्रंदिन, रावण माता अन्न न घे. रावण म्हणे माते लागून, मी मुख्य आत्मलिंग आणि तो जाऊन. कैलासाप्रती द्विपंचवदन, जाता झाला साक्षेपे. तपाचरला दारुण, जो चतुष्षष्टी कला प्रवीण. जेने वेदांची खंडे करून, सारासार निवडिले. चतुर्दश विद्या पारंगत, शिवासी आवडे अत्यंत. दशमुखे गायन अद्भुत, केले त्याने स्वामी पुढे. आपुले शिर छेदुनी स्वहस्ते, शिरांच्या तंती करुनी स्वरयुक्त. दशमुख गात प्रेम भरित, उमानाथ संतोषे जेने. राग उपराग भार्यासहित, मूर्छना शरीर कंपित. सप्तस्वर ताल संगीत, शास्त्रप्रमाण गातसे. गद्य पद्य रचना नाना कळा, गीत प्रबंध अखंड नाम माळा. गाता प्रीतीने शिवलीला, शंभुतोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो दशमुखा, इच्छित माग तुझ प्रिय जे का. दशकद्वय नयन म्हणे कामांतका, आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनात जे सुंदर, ऐसी ललना देई सुकुमार. ऐकून संतोषला कर्पूर गौर,
भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्र सूर्यांची प्रभा पूर्ण, ऐसे लिंग काढिले हृदयांतून. की ब्रह्मानंद रस मुरोन, दिव्यलिंग ओतिले. सहस्त्र बाल सूर्य न पवती सरी, ऐसी प्रभा पडली दश दिशांतरी. दिधले रावणांचे करी, जे अतर्क्य ब्रह्मादिका. जे मुनिजनांचे ध्येय ध्यान, जे सनकादिकांचे देवतार्चन. वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिती. जे त्रिगुणातीत परब्रह्म, जे अजित नाम. सच्चिदानंद निर्वाण धाम, योगी आराम पावती जेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्रे, जेने रचिली इच्छा मात्रे. ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे, ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन, म्हणे हे त्रिलोचन त्रिदोष शमन. लावण्य सागरीचे निधान, त्रिभुवन सुंदर ललनादे. जी अपर्णेची अपर प्रतिमा, ऐसी देई मज सर्वोत्तमा. सच्चिदानंद पूर्ण ब्रह्मा, नामा अनामातीत तू. शिव म्हणे हिची प्रतिमा विशेष, निर्मून शके विधीश. भोळा चक्रवर्ती महेश, म्हणे हेची नेई अपर्णा तू. रावणे अवश्य म्हणोनी, स्कंधी घेतली स्कंद जननी. दिव्यलिंग हाती घेऊनी, लंकानाथ चालिला. दक्षिण पंथे जाता सत्वर, गज भजिले सकळ सुरवर. गजानन स्कंद वीरभद्र, नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन, हे कैसे तुझे उदारपण. भवानी बैसलासी देऊन, पंचवदन हासतसे. म्हणे तियेचा कैवारी वैकुंठनाथ, तो धावेल आता स्नेह भरित. इकडे भवानी स्तवन करीत, हे पद्मजतांत धाववेगी. वारी जनयना इंदिरावरा, निगमागम वंद्या सुहास्य वक्रा. हे नील पयोधर गात्रा, धाववेगी सोडवी मज. हे मधुकैठभ नरक मुरभंजना, हे दशावतार धरा पीत वसना. हे मदनांतक मानसरंजना, हे जनार्दना जगद्गुरु. हे कोटी मनोजतात श्रीधर, असुर मर्दन परम उदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर, विप्ररूपे आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना, कोठे मिळविली ऐसी ललना. दशमुख म्हणे हे अपर्णा, सदाशिवे दिधली. विप्र म्हणे खाली उतरून, न्याहाळून पाहे हिचे वदन. रावण पाहे तव ते कुलक्षण, अत्यंत कुरूप देखिली. भुवयास आठी अमंगळपूर्ण, वृद्ध गाल बैसले दंतहीन. गदगदा विप्र हासे देखून, टाकोनी रावण चालिला. मग रमाधवे तये स्थळी, स्थापिली माता भद्रकाळी. इकडे असुर शिवाजवळी, म्हणे स्त्री अमंगळ कैसी दिधली. शिव म्हणे सत्यवचन, ते तुझ नाटोपे कोंटाळीन. अनंत ब्रह्मांडे दाऊन, सभेची लपविल तत्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढून, स्वहस्ते निर्मिली रूप संपन्न. मयासुराचे उदरी जाण, उत्पन्न झाली तेची पै. तिच्या स्वरूपाची प्रती, नाही नाही त्रिजगती. अंगीच्या सुवासे धावती, काद्रवेय चक्रे प्रीतीने. तिचे नाम मंदोदरी, तिची प्रतिमा नाही उर्वीवरी. विशंती नेत्राचे चत्वरी, पट्टमहिषी पतिव्रता. मयासुर करील कन्यादान, वरी एक शक्ती देईला अंदन. सप्तकोटी मंत्रांचे गहन, सामर्थ्य असे जिये माझी. ते निर्वाण सांगा तीन शक्ती, तुझ प्राप्त होईल लंकापती. महाशत्रुवरी निर्वाणी ती, प्रेरावी त्वाम सत्यपय. ऐसे एकताची रावण, परतला लिंग घेऊन. पूर्वस्थळासी आला जान, तो गजानन गाई राखी. गजाननाचे स्तवन, देव करीती कर जोडून. म्हणती दिव्यलिंग सोडवून, स्थापी अक्षयी गणपती. ऐसा देवी प्रार्थिला एकदंत, तव रावणासी मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल न घालवत, सरफडीत मूत्र भरे. भूमीवरी लिंग न ठेवावे, ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊनी लघुशंकेसी बैसावे, हेही कर्म अनुचित. तव तो सिद्धी बुद्धीचा दाता, विप्रवेशे गाई राखिता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता, लिंग हाती धरी हे. विप्र म्हणे लंकापती, माझ्या गाई रानोरानी पळती. तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती, लागेल हे न कळे मज. रावण म्हणे न लागता क्षण, येतो मूत्रशंका करून. विप्र म्हणे 3 वेळा बाहीन, न येसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती, लिंक देत विप्राच्या हाती. दूर जाऊनी एकांत क्षिती,
लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र, जो साक्षात अवतरला इंदिरावर. शिव उपासना करावया पवित्र, जाहला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर, लोटले न सावरती अनिवार. एक घटिका लोटताई भवक्र, हाक फोडी गरजोनी. माझ्या गायी गेल्या दूरी, हे आपुले लिंग घेई करी. रावण न बोलेची निर्धारी, हस्तसंकेते थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण, हाक फोडी गजानन. एव घटिका झाल्या तीन, कदापि रावण न उठेची. जैसे पाखंडी यांचे कुमत, न सरेची वारिता पंडित. तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य, पुन्हा एकदंत हाक फोडी. राक्षसा आपुले लिंग सांभाळी, म्हणून ठेविले भूमंडळी. अक्षय स्थापिले कदा काळी, ब्रह्मादिका उपटेना. पृथ्वी सहित अभंग, एकची झाले दिव्यलिंग. रावण धावे सवेग, अशोच अपवित्र क्रोध भरे. लिंग उपटिता डळमळी कुंभिनी, महाबळे दशमुख पाहे उपटोनी. परी न उपटे तया लागुनी, अखंड अभंग जाहले. गुप्त जाहला गजानन, गायी पृथ्वीत जाती लपोन. रावणे एक गायीचा कर्ण, धावोनिया धरियेला. तोही न उपडे तया लागून, मग तेथेच केले लिंग पूजन. गोकर्ण महाबळेश्वर तेथून, नाम जान पडियेले. रावण माता तेथे येऊन, ते नित्य करी शिवपूजन. आदिलिंग हे जाणून, करीती अर्चन सूर ऋषी. रावण कुंभकर्ण बिभीषण, तेथेच करीती अनुष्ठान. त्याच्या बळे करून देव जिंकिले रावणे. मयासूर मंदोदरी आणि शक्ती, देता झाला रावणा प्रती. लक्षपुत्र नातू गणती, 1.25 जयाचे. इंद्रजिता ऐसा पुत्र, अष्टादशाक्षोहिणी सेना भार. जेथींच्या अनुष्ठाने अपार, रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा, ऐसा गोकर्णीचा थोर महिमा. वर्णू न शके मघवा ब्रह्मा, येणे आम्हा तेथुनी जाहले. मिथिलेश्वराच्या यागाकारणे, आम्ही येत असता त्वरेने. अद्भुत एक वर्तले तुझ कारणे, कथा तेची सांगतो. एक वृक्ष नग्रोध विशाळ, त्याखाली आम्ही बैसलो सकळ. तो एक चांडाळी न मंगळ, अति अपवित्र देखिली. सर्व रोग वेष्टित पूर्ण, जन्मांधगलित कुष्ठ भरले जान. किडे पडले सर्वांगी व्रण, दुर्गंधी उठली चहूकडे. रक्तपिती भरोन, हस्तपाद बोटे गेली झडोन. परमकुश्चित कुलक्षण, कैचे अन्न उदकत येते. दंतहीन कर्णहीन, गर्भीच तियेचे गेले लोचन. कर्णनासिका झडोन, किडे पडले बुचबुचित. अंगीचे चर्म गेले झडोन, वस्त्र पडले गळोन. धुळीत लोळे चांडाळीन, पापपूर्वीचे भोगित. तिचा मरण काळ जवळी आला जान, वरते पाहिले आम्ही विलोकुन. तो शिवे धाडिले दिव्य विमान, तिये लागी न्यावया. दशभुज पंचवदन, शिवदूत बैसले चोघे जन. कोटी सूर्य तेज विराजमान, प्रभा शशी समान एकची. कोणी अग्नि तेजे विराजित, भालचंद्र शोभिवंत. दिव्य विमान लखलखित, वाद्ये वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीती, किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे एके नृपती, मग तयां प्रती पुसिले. हे दिव्य विमान घेऊन, कोणाचे करू जाता उद्धरण. ते म्हणत तिये चांडाळणी लागून, शिवे आणू पाठविले निजपद. मग म्या तयासी पुसिले, इने पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलिले, पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी कैकय नामा ब्राह्मण, त्याची कन्या सुमित्रा जान. आपुल्या सौंदर्य गर्वे करून, कोणासही मानिना. ही बाळपणी विधवा झाली, तारुण्यामध्ये स्वधर्म विसरली. जार कर्म करू लागली, बापे शिकविल्या नायके. तो हे जाहली गरोदर, लोक निंदा करीती समग्र. मग बापे केश धरुनी सत्वर, बाहेर घातले येसी. मग हिंडता देशांतर, कोणी एक सभाग्य शूद्र. त्याने इथे स्त्री करून सत्वर, समग्र द्रव्य ओपिले. तेथे अपत्ये झाली बहुत, ही अत्यंत मध्यमांसी रत. पुष्ट जाहली बहुत, घूर्णित लोचन उघडिना. शूद्र घेऊनी दासी दास, गेला क्षेत्री कृषी कर्मास. हे क्षुधित आठवणी मासास, शस्त्र घेऊनी चालिली. मध्ये माजली नुघडी लोचन, हा बस्तची आहे म्हणून.
गोवत्साचे कंठी जाण पापिनी सुरी घाली तसे. ते अट्टाहासे ओरडत गायी हंबरोनी अनर्थ करीत. इने कंठ छेदोनी गृहांत वत्स नेले त्वरेने. डोळे उघडूनी पाहे पापिनी मग गोवत्स ओळखिले ते क्षणी. तेव्हा तिने शिव शिव उच्चारुनी म्हणे करणी न कळता गेली. मग अर्धवत्स मांस भक्षून उरले टाकी बाहेर नेऊन. लोकांत उठविले पूर्ण गोवत्स मारिले व्याघ्राने. त्यावरीही काळे मृत्यू पावत तो येऊन यमदूत. इयेसी नेले मारित बहुत जाचिती निर्दयपणे. कुंभीपाकी घालिती असी कपत्रवनी हिंडविती. तप्त भूमीवरी लोळविती स्तंभ कवटाळविती तप्त जे का. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन हिचे काही आहे की नाही पुण्य. तो म्हणे शिवनाम उच्चारून गोवत्सवध हिने केला. मग यमे निघाले लोटून चांडाळ योनीत पावली जनन. गर्भांध कुश्चल कुलक्षण विष्ठामूत्रे भरली सदा. श्वानांचे उच्छिष्ट भक्षी जाण तव माय बापे गेली मरून. मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्वकाळ लक्षून गोकर्ण क्षेत्राप्रती संपूर्ण. यात्रा चालिली घोष गहन नानाविध वाद्यांचा होतसे. शिवनामाचा घोष अपार शिवभक्त करीती वारंवार. त्यांच्या संगे ही दुराचार चांडाळी ही चालिली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी. म्हणे मज अन्न द्यावे ये वेळी बहुत पापिनी मी आहे. हाका फोडित हात पसरून तो प्रदक्षिणा करीती भक्तजन. एके बिल्वपत्र नेऊन तिचे हाती घातले. ते त्रिदळ चाचपोन पाहत मुखी घालावयाची नाही वस्त. म्हणून रागे भिरकावित ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण बिल्वदळे घडले शिवपूजन. शिवभक्तांसवे जागरण घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनामे गर्जती जन हेही करीत तैसेची स्मरण. तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्ववृत्तांत शिवगणी सांगितला समस्त. मग ती दिव्य देह पावनी बैसत शिवविमानी ते धवा. आपुले पूर्व कर्म आठवून करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे ऐकराया सादर तू गोकर्णाप्रती जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर त्रिदळे करुनी अर्चिका. ऐसे बोलोनी गौतम मुनी गेला जनकाच्या यागा लागुनी. कल्माशपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग मित्र सहराये पूजिले सांग. अंतरीस प्रेम अनुराग उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राव झाला निर्दोष. तो कैलासाहुनी आदिपुरुष पाठवीत दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण परम तेजस्वी दैदीप्यमान. अनंत विजांचे रस पिळोन मूर्ती ओतिल्या वाटते. अनंत वाद्ये गर्जती एक वेळा तेने रंग सुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुण वृंदारक. मित्रसह दिव्य देह पाओन झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्रादी पदे ओलांडून नेला मिरवत शिवपदा. स्वरूपता मुक्ती पाओन शिवरूपी मिळाला आनंद घन. धन्य शिवरात्री व्रत पावन धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य तेने इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेष्टित मराळ जैसे विराजित. की निधाना भोवते समस्त साधक जैसे बैसती. तरी पंडित तुम्ही चतुर तुमचे अवधान दिव्यालंकार. देवोनी गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करुनिया. श्रीमद्भीमातटविलासा ब्रह्मानंदा आदी पुरुषा. श्रीधर वरदा कैलास विलासा कथारसवदवी पुढे. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड तृतीयाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.